शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आमदार उद्धव ठाकरे यांच्यासह निवृत्त होणाऱ्या 9 आमदारांना आज विधान परिषदेमध्ये निरोप दिला जाणार आहे। येत्या 13 मे रोजी या 9 आमदारांचा विधान परिषदेतला कार्यकाळ संपतोय। उद्धव ठाकरे यांच्यासह विधान परिषदेमधील आमदार नीलम गोऱ्हे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अमोल मिटकरी, शशिकांत शिंदे, काँग्रेसचे राजेश राठोड, भाजपचे संदीप जोशी, दादाराव केचे आणि रणजितसिंह मोहिते पाटील आणि संजय केनेकर यांचा निवृत्त होणाऱ्या सदस्यांमध्ये समावेश आहे। विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या सुरू आहे आणि या 9 आमदारांचा कार्यकाळ येत्या मे महिन्यामध्ये संपत असल्यामुळे त्यांचं हे शेवटचं अधिवेशन आहे। त्यामुळे आता त्यांना निरोप दिला जाणार आहे। दरम्यान रिक्त होणाऱ्या जागांसाठी निवडणुकीची घोषणा सुद्धा लवकरच केली जाईल। त्याची मोर्चे बांधणी आता सर्वच पक्षांनी सुरू केली आहे। दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या निरोप समारंभामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय।